मिळून साऱ्याजणीचं पद्यगीत। कर्तृत्वाच्या सन्मानाची आस आमच्या मनी, आम्ही मिळून साऱ्या जणी, आम्ही मिळून साऱ्या जणी। सुंदर सुस्वर कार्य तत्पर, सुंदर सुस्वर कार्य तत्पर, सख्या आमच्या चिरतरुणी, आम्ही मिळून साऱ्या जणी, आम्ही मिळून साऱ्या जणी। खमंग फोडणी थालीपीठाची भाजणी, खमंग फोडणी थालीपीठाची भाजणी, चटण्या कोशिंबिरी आटपुनी, पुढे ये धावणी, आम्ही मिळून साऱ्या जणी, आम्ही मिळून साऱ्या जणी। नव्या आशा नव्या दिशा सुप्त कला गुणांनी, नव्या आशा नव्या दिशा सुप्त कला गुणांनी, खुणावी तिला निळ्या नभाची नवलाई, आम्ही मिळून साऱ्या जणी, आम्ही मिळून साऱ्या जणी। नित्य नव्याने मैत्री जपतो, जगतो हसतो वरकरणी, नित्य नव्याने मैत्री जपतो, जगतो हसतो वरकरणी, आतच आमच्या धुमसत राहते ती अधीराणी, आम्ही मिळून साऱ्या जणी, आम्ही मिळून साऱ्या जणी। साध आमची त्या स्वप्नांना, साध आमची गेल्या क्षणांना, साध आमची त्या स्वप्नांना, साध आमची गेल्या क्षणांना, पंख फुटू दे त्या सख्यांना, घेण्या नवभरारी, घेण्या नवभरारी, आम्ही मिळून साऱ्या जणी, आम्ही मिळून साऱ्या जणी। कर्तृत्वाच्या सन्मानाची आस आमच्या मनी, आम्ही मिळून साऱ्या जणी, आम्ही मिळून साऱ्या जणी। नमस्कार, मिळून साऱ्या जणी ग्रुपच्या वतीने आपल्या सगळ्यांचं स्वागत। आपण गेल्या काही महिन्यांपासून या काव्य वाचन कार्यक्रमाचं आयोजन करत असतो। यामध्ये आपण वेगवेगळ्या दिग्गज कवींच्या कवितांचं वाचन केलेलं आहे आणि वेगवेगळ्या विषयांवरच्या पण आपण कविता वाचत असतो। आपण सध्या बघतोय की जून महिना आहे, त्यामुळे पावसाचा अनियमितपणा आपल्याला जाणवतो। कधी धोधो पाऊस कोसळतो तर कधी कडाक्याचं ऊन पडतं। अशा वातावरणामुळे निसर्गाची अनियमितता, यामुळे निसर्गावरच्या जर कविता सादर करायच्या असतील तर केवळ पाऊस आणि केवळ निसर्ग अशा कविता सादर न करता सध्या निसर्गाचं जतन आणि संवर्धन करणं ही खूप मोठी काळाची गरज आहे आणि ही गरज प्रत्येकाने स्वतःपासूनच ओळखली पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत। याचाच मागोवा घेण्यासाठी आणि हाच विचार संवर्धित करण्यासाठी आम्ही आज पर्यावरण हा विषय, या विषयावरच्या कविता सादर करणार आहोत। पर्यावरणाचं जतन आणि संवर्धन करणं हे आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे आणि याच कर्तव्याची अंमलबजावणी करण्याचा हा छोटासा काव्य वाचनातूनचा आमचा प्रयत्न आहे। आपण सुरुवातीला कविता ऐकूया। माझ्या कवितेचं नाव आहे हिरवा शालू। किलबिलणारे बोल गोठले, खळखळणारे झरे आटले, शुद्ध हवा ना निर्मळ पाणी, दुष्काळाचे मेघ दाटले। कत्तल झाली परंपरेची, डोंगर राने उघडी पडली, उजाड झाली अवघी सृष्टी, हिरवी मखमल हरवून गेली। सिमेंटच्या या जंगलामध्ये नद्यांनी विहिरी तळास गेल्या, प्रदूषणाच्या विळख्यामध्ये दूषित होऊन लोप पावल्या। ऋतुचक्राचे नियम चुकले, निसर्गाचा प्रकोप झाला, ऋतुचक्राचे नियम चुकले, निसर्गाचा प्रकोप झाला। कधी करोना कधी सुनामी, देवाचा हा विपरीत झाला। धरती माता माय आपली, रक्षण तिचे करू चला, झाडे लावू प्लास्टिक बंदी, थोडे नियम पाळू चला। जलाशयांची वाढ करूनी वनसंवर्धन करू चला, पाणी इंधन अमूल्य धन हे जपून वापर करू चला। परिसर ठेवू स्वच्छ नेटका, फळा फुलांच्या बागा सजवू, तलम रेशमी शालू हिरवा, प्रकृतीला पुन्हा नेसवू। येतील पुन्हा दिवस सुगीचे, पशुपक्षी ही होतील गोळा, हिरवी क्रांती जगात होऊन सौख्यत्वाचा जमेल मेळा। माझ्या कवितेचं नाव आहे झाडे लावा। एक झाड लावा मित्र, त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू। एक झाड लावा मित्रा, त्याला कुंपण करू, मोठे झाल्यावर फुले ओंजळीत भरू, मोठे झाल्यावर फुले ओंजळीत भरू। एक झाड लावा मित्र, त्याची निगा राखू, मोठे झाल्यावर त्याची गोड फळे खाऊ, मोठे झाल्यावर त्याची गोड फळे खाऊ। एक झाड लावा मित्रा, त्याला रोज पाहू,
एक झाड लावा मित्रा त्याला रोज पाहू, त्याची गाणी गाता गाता मोठे मोठे होऊ, त्याची गाणी गाता गाता मोठे मोठे होऊ. वा, खूप छान. माझ्या कवितेचं नाव आहे पर्यावरण संवर्धन. स्वार्थासाठी जगणारा माणूस पुन्हा चुकला, स्वार्थासाठी जगणारा माणूस पुन्हा चुकला, सृष्टीचक्र बदलले आणि निसर्गही कोपला. दुष्काळ झाला पाण्याचा, दुष्काळ हिरव्या रानाचा, दुष्काळ झाला पाण्याचा, दुष्काळ हिरव्या रानाचा, माणुसकीचा दुष्काळ अनबळी मुक्या प्राण्यांचा. अरे पुरे आता वृक्षतोड, अरे पुरे आता वृक्षतोड, उजाडले सारे गाव, संधारण तू घे हाती एकतरी झाड लाव. संवर्धन होईल मृदेचे, संवर्धन होईल मृदेचे, होईल सुजलाम सुफलाम भूमी, वृक्ष जगतील रानं फुलतील, तुझी माणुसकी येईल कामी. वा. जगू कसा तुझ्या विना, जगू कसा तुझ्या विना, ऑक्सिजन भासे मित्र, लावा एक तरी झाड, जगण्याचे खरे सूत्र, जगण्याचे खरे सूत्र. या कवितेचे नाव पर्यावरण संवर्धन. खूप झाल्या घोषणा आता, वृक्ष लावा. खूप झाल्या घोषणा आता, खूप झाले समाजकारण. खूप झाल्या घोषणा आता, खूप झाले समाजकारण. वृक्ष लावा एक तरी, होईल मग पर्यावरण संरक्षण, होईल मग पर्यावरण संरक्षण. झाडे लावून संवर्धन करणे हीच आपली जबाबदारी, झाडे लावून संवर्धन करणे हीच आपली जबाबदारी. झाडे जगली तरच जगेल पृथ्वीवरची सृष्टी सारी, झाडे जगली तरच जगेल पृथ्वीवरची सृष्टी सारी. वृक्षासारखा दाता नाही ऋषितुल्य कर्म कहाणी, वृक्षासारखा दाता नाही ऋषितुल्य कर्म कहाणी. कार्य मानवा तू रे केली निष्ठुरपणे झाडाची छाटणी, कार्य मानवा तू केली निष्ठुरपणे झाडाची छाटणी. जाणून घे जीव त्याचा दुःख होते त्यालाही, जाणून घे जीव त्याचा दुःख होते त्यालाही. रीत माणसाची अशी कशी अंतर्मनात रडत राही, रीत माणसाची अशी कशी अंतर्मनात रडत राही. झाडे वेली प्राणी पक्षी निसर्गाचा घटक आहे, झाडे वेली प्राणी पक्षी निसर्गाचा घटक आहे. स्वार्थासाठी कार्य माणसा हव्यासापोटी मारत आहे, स्वार्थासाठी कार्य माणसा हव्यासापोटी मारत आहे. झाडे लावा झाडे जगवा मंत्र जपूया निसर्गाचा, झाडे लावा झाडे जगवा मंत्र जपूया निसर्गाचा. वृक्षांगण खुलेल धरतीचे, गौरव करूया धरती मातेचा, गौरव करूया धरती मातेचा. वा, खूप छान. ते स्वरचित कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे पर्यावरण. झाडे वेली पाने फुले नित्य नव्याने उमलत फुलती, झाडे वेली पाने फुले नित्य नव्याने उमलत फुलती. हिरवागार गालिच्याची थंड झुळकेची आस प्रत्येकाच्या मनी घुमती. पिढ्यानपिढ्यांच्या पूर्वजांनी रोवली झाडे अमृत फळाचा सारी आस्वाद घेती, पिढ्यानपिढ्याच्या पूर्वजांनी रोवली झाडे अमृत फळाचा सारे आस्वाद घेती. डोलणाऱ्या वेलीवरचे फूल तोडण्या हात पुढे धावती. परीमणी संकल्प करावा मीही लावेन झाड फुलांचे फळांचे, परीमणी संकल्प करावा मीही लावेन झाड फुलांचे फळांचे. नव्या पिढीच्या उपयोगाचे बहरून उमलून आपणही आनंदावे, मधुर फलफुळ देताना जगण्याची हीच तर गंमत आनंद परिमळाचा घेताना. खूप छान. आणि शेवटी पर्यावरण रक्षणाचा ध्यास उरी, पर्यावरण रक्षणाचा ध्यास उरी. चेतना समृद्धीची जाग व्हावी, धोधो सरी बरसताना आपण लावलेली कळी खुलावी, फलाफुलांनी झाडे बहरावी, आपण लावलेली कळी खुलावी, आपण लावलेली कळी खुलावी. खूप छान. धन्यवाद. अशा रीतीनं आम्ही सगळ्यांनी आपल्या पुढं पर्यावरण या कवितेचं वाचन केलेलं आहे. आपण बघतोय की उद्या वटसावित्री पौर्णिमेचा सण आहे, त्यामुळं सगळ्या महिला वर्गांच्या आनंदाला आणि त्यांच्या आध्यात्मिक भक्तिभावाला उधाण आलेलं असतं. परंतु आपण बघतो की वड हे खूप आजीव आणि आयुष्य असं देणारं आणि खूप वर्ष टिकणारं असं वृक्ष आहे आणि ही सावली पिढ्यानपिढ्या सगळ्यांना मिळत राहते. त्यामुळं आम्ही सगळ्याच जणी हा वसा घेणारच आहोत की झाडाची फांदी तोडणार नाही आहोत, परंतु आम्ही हाही प्रसार करणार आहोत की ज्या मैत्रिणींना आमच्या आजारपण असतो किंवा ज्यांना चालता येत नाही किंवा ज्या काही जर अशक्य असतील वडाच्या झाडापर्यंत पोहोचणं, तर त्यांनी झाडाची फांदी तोडू नये,
याचा आम्ही प्रसार करणार आहोत। आणि झाडाची फांदी तोडल्यानंतर ती काही काळाने विरूनच जाते, सुकून जाते, परंतु ती जर झाडावर राहिली तर ती अनंत काळ तशीच टिकून राहते। त्यामुळं जर शक्य नसेल झाडापर्यंत पोहोचणं तर रांगोळीचं वड काढूयात किंवा रंगाने कागदावरती चित्र काढूयात आणि त्याची पूजा करूयात। आपल्या परंपरेनुसार आहेच की भाव तिथं देव असं सांगितलेलंच आहे, त्यामुळं भक्तीला महत्त्व आहे। आणि असं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की उद्या कुणाला फांदी तोडू द्यायची नाहीये आमच्या कोणत्याच मैत्रिणीला, आणि सांगायचं आहे। आणि जिला वडापर्यंत जाणं शक्य नाही तिला हा उपाय जो सांगितलाय तो करायला आम्ही सांगणार आहोत। आणि असंच पर्यावरणाचं जतन आणि संवर्धन करण्याचा सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावा, ही काळाची गरज आहे। आमचा आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा। आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटू आपण आपल्या या कार्यक्रमामध्ये।